नमस्कार, मी गीता'ज स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे सुरण मंचाव सूप। त्यासाठी इथं सुरण उकडून घेतलेलं आहे, छान बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बारीक तुकडे केलेले आहेत। बीट घेतलेला आहे अर्धी वाटी, गाजर घेतलेला आहे साधारण 1 वाटी, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत 3 चमचे, लसूण बारीक चिरून घेतलेला आहे 3 चमचे, ओली मिरची घेतलेली आहे 2 चमचे, मीठ घेतलेला आहे चवीनुसार, कोबी घेतलेला आहे छान बारीक चिरून अर्धी वाटी, सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे अर्धी वाटी, व्हिनेगर घेतलेला आहे 2 चमचे, सोया सॉस 3 चमचे घेतलेला आहे, रेड चिली सॉस 3 चमचे घेतलेला आहे, कोथिंबीर आणि 4 चमचे आपण इथं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे। त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण छान पेस्ट करून घेतलेली आहे। सूपसाठी इथं आपण 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे। तेल तापलं की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत सर्वप्रथम आल्याचे तुकडे, लसूण टाकून घेऊया, ओली मिरची हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। छान परतून घेऊया, सिमला मिरची, कोबी परतून घेऊया। मंडळी, सुरण खाल्ला जात नाही म्हणून मी या सुरणच्या वेगवेगळ्या रेसिपीज तुम्हाला करून दाखवते। या निमित्ताने सुरण खाल्ला जातो आणि याच्यामध्ये सुरण आहे हे मुलांना तर समजणारही नाही। सुरणच्या फोडी टाकून घेऊया। जेव्हा आपण सूप हे पितो त्यावेळेला ते आपल्याला चिकन सारखंच वाटतं सुरण। बीट टाकलेलं आहे, गाजर टाकून घेऊया, सर्व छान परतून घ्यायचंय। हे सूप तुम्ही एकदा केलं की पुन्हा पुन्हा कराल असं सूप आहे। त्याच्यामध्ये रेड चिली सॉस टाकून घेऊया, सोया सॉस टाकून घेऊया, हे सुद्धा तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता। चवीनुसार मीठ, छान परतून घेऊया। आपण पाणी जरुरी पुरतं जेवढं लागणार आहे तेवढंच टाकणार आहोत। मी इथे साधारण 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे। सूपला आता उकळी येते, त्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकून घेऊया। कॉर्नफ्लॉवरची पेस्टसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता। थिकनेस जसा तुम्हाला हवा असेल सूपचं त्याप्रमाणे तुम्ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट वापरा। कोथिंबीर टाकून घेऊया, सर्व छान मिक्स करून घेऊया। उकळी आलेली आहे, याच्यामध्ये आता आपण व्हिनेगर टाकून घेणार आहोत आणि आपलं सूप आता तयार झालेलं आहे। अतिशय छान चायनीज आणि परफेक्ट चायनीजची टेस्ट असलेले हे सूप आहे। नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। मंडळी, माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मंडळी, भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता'ज स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।